तर मध्य प्रदेशात कफ सिरपमुळे झालेल्या बालमृत्यूनंतर FDA सतर्क झाली. FDAने इतर कंपन्यांच्या कफ सिरपचे नमुने गोळा करण्यास सुरुवात केली. औषधांचे नमुने प्रयोगशाळेत पाठवून त्यामध्ये काही अपायकारक घटक आहेत का याची तपासणी केली जाणार आहे. अन्न आणि औषध प्रशासनानं कोल्ड्रिफ्ट कफ सिरपच्या वापरावर बंदी घातली. आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.